चालू करूयात काय न्यूमेरिकल्स. ओके, मग चॅम्पियन्स बघा काय काय न्यूमेरिकल्स आहेत, कोणत्या कोणत्या टाइपचे न्यूमेरिकल्स. ओके, त्यांनी सिंपल सांगितलंय, काय सांगितलंय बेटा, क्वेश्चन दिलाय काहीतरी असा. एक्झाम्पल मी सांगतोय. ओके, लिमिट, बच्चा लिमिट बोला है, का बोला है, बोलता है लिमिट. लिमिट एक्स टेंड्स टू 1, एक के पास जा रहा है. ओके, आणि ब्रॅकेट मध्ये काय दिले त्यांनी माझ्याकडे, एक्स रस टू 1 प्लस एक्स रस टू 2 प्लस एक्स रस टू 3 प्लस डॅश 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 एक्स रस टू 1 इथपर्यंत त्यांनी गेलेले. ओके, आणि दुसरी गोष्ट त्यांनी पुढे सांगितलं मायनस काय बेटा, मायनस एन. एन म्हणजे काय, कोणता पण एक नंबर डिवाइड बाय. त्यांनी काय सांगितलंय बच्चा, त्यांनी सांगितलं आपल्याकडे एक्स मायनस 1. ओके, त्यांनी सांगितलं काहीतरी असं. ओके, त्यांनी सांगितलं आता याचं काय करा, याचं तुम्हाला आन्सर फाइंड आउट करायचं. ओके, मी तर सिंपल कसं लिहिणार बेटा, मी असं लिहू शकतो, लिमिट बेटा समजून घे रे बेटा, याच्यात काय लिहिलं रे बेटा, एक्स स्टँडिंग टुवर्ड्स 1. करेक्ट, एक्स स्टँडिंग टुवर्ड्स 1, एक्स हा 1 कडे जातोय. ओके, आणि इथे काय येणार आहे मी याच्यामध्ये, इज सिंपल, हा एक्स रेस टू 1 आहे ना, मग असं लिहिलं मी एक्स रेस टू 1, याच्यामधला मायनस आहे, मायनस इज अप टू एन, तर एन मधला मी एक बाहेर काढतो, चालेल ना. अरे हा सिंपल गोष्ट आहे. मग सिंपल काय केलं मी, एक्स रेस टू मायनस 1 लिहिलं, परत मी काय लिहितो बेटा याच्यामध्ये प्लस साइन लिहिलं, एक्स स्क्वेअर मायनस वॉट 1, याच्या बरोबर पण मी ह्या एन ला फोल्ड केली अशी. ओके, प्लस काय लिहिलं बेटा मी, एक्स क्यूब मायनस 1 इथपर्यंत लिहिलं मी. असं करत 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 मी कुठपर्यंत गेलो, एक्स रेस टू एन मायनस 1 पर्यंत लिहिलं मी. ओके, आणि डिवाइड बाय काय येईल माझ्याकडे, डिवाइड बाय व्हॉट, एक्स मायनस 1. ओके, बघा मी काय ऍडजस्टमेंट करतोय ना, हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके, मग आता सिंपल असं ऍडजस्टमेंट केलं सर, मला काय करतो आपण, लिमिट अप्लाय करतो. सो लिमिट व्हॉट एक्स टेंड्स टू 1. ओके, तुमच्याकडे काय असेल, तुमच्याकडे इथे असेल एक्स रेस टू मायनस 1 डिवाइड बाय व्हॉट, एक्स मायनस 1. ओके, म्हणजे मी आता सिंपल काय केलंय, या एक्स मायनस 1 ने प्रत्येक टर्मला डिवाइड करत गेलो. चालतं ना रे असं केल्यावरती सर, चालतं ना, मॅथमॅटिक्सचा नियम आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे सर, बरोबर का नाही. मग आता आपण सिंपल काय करणार बेटा, एक्सचा स्क्वेअर मायनस 1, 1 म्हणजे काय, 1चा स्क्वेअर ना, डिवाइड बाय व्हॉट, एक्स मायनस 1 प्लस इथे काय आलंय, एक्स क्यूब मायनस 1 क्यूब डिवाइड बाय व्हॉट, एक्स मायनस 1 प्लस प्लस डॅट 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 अप टू इज गोइंग एक्स रेस टू एन मायनस 1 रेस टू एन. मी आता 1 रेस टू एन लिहिलं, काय फरक पडतो का, असं काही फरक नाही पडत. एकचा तुम्ही किती पण घात लावा, एकची कोणती पण पॉवर लावा, तुम्हाला आन्सर एकच येणार नेहमी. ओके, सो 1 लिहा, 1 रेस टू एनिथिंग इज ऑलवेज 1. ओके, डिवाइड बाय किती आलं, एक्स मायनस 1 आलं इथपर्यंत. ओके, मग आता पुढे काय करणार सर, आता सेपरेट लिमिट अप्लाय करा. मग आपण लिमिट पण अप्लाय केलं, लिमिट व्हॉट एक्स टेंड्स टू 1, हे आलं एक्स मायनस 1 डिवाइड बाय एक्स मायनस 1 प्लस लिमिट काय लिहिलं बेटा आपण, एक्स टेंड्स टू 1, हे किती आलं, एक्सचा स्क्वेअर मायनस 1चा स्क्वेअर डिवाइड बाय एक्स मायनस 1 प्लस हे काय आलं बेटा, लिमिट एक्स टेंड्स टू व्हॉट 1, हे किती आलं, एक्सचा क्यूब मायनस 1चा क्यूब डिवाइड बाय व्हॉट, एक्स मायनस 1 इज गोइंग अप टू लिमिट. लिमिट काय लिहिलं बेटा, लिमिट एक्स टेंड्स टू 1, इथे आलं एक्स रेस टू 1 मायनस 1 रेस टू एन डिवाइड बाय एक्स मायनस 1. ओके, इथपर्यंत भेटला. आता मतलब सिंपल सर, हमको एक फॉर्मूला पता है, कौन सा फॉर्मूला पता है, तो हमको पता है सर, लिमिट ज्या वेळेस काय येतं, लिमिट एक्स टेंड्स टू ए रेस टू काय होतं बेटा, सिंपल ना, एक्स रेस टू एन मायनस काय, ए रेस टू एन डिवाइड बाय एक्स मायनस ए. त्याला आपण काय लिहितो रे बेटा, त्याला आपण असं लिहितो सर, एन इंटू व्हॉट, ए रेस टू एन मायनस 1. ओके, आता तुम्हाला पण काय करायचंय, हाच फॉर्म्युला याच्यामध्ये यूज करायचा आहे. ओके, मग कसं येईल बरं सांगा बरं मला. मग आपण सिंपल सांगू, इक्वल टू, मला सांगा एक्स मायनस 1 एक्स मायनस दोन्ही कॅन्सल झाले, दोन्ही सेम टर्म आहे, दोन्ही कॅन्सल झाल्या. मग इथे वरती काय होणार, फक्त 1. मग 1 ला कोणते लिमिट लागणार आहे का, नाही, ते सिंपल राहणार आहे 1 प्लस. मला सांगा इथे काय, इथे बघा पॉवर किती आहे, एन ची व्हॅल्यू 2 आहे, मग 2 पुढे येतो मला इथपर्यंत. ए ची व्हॅल्यू किती आहे, ए ची व्हॅल्यू माझ्याकडे 1 आहे, 1 रेस टू किती, एन मायनस 1, एन मायनस 1 म्हणजे 2 मायनस 1, 2 मायनस 1 इज 1 प्लस. सिंपल, याच्यामध्ये पॉवर किती आहे बेटा, 3 पुढे आला माझ्याकडे. ओके, 3 पुढे आला, 1 रेस टू किती आलं, 3 मायनस 1, 3 मायनस 1 किती आलं माझ्याकडे 2 प्लस हे किती आलं याच्यामध्ये. असं करत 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 पुढे गेलो, पुढे गेल्यावरती मला किती भेटलं बेटा, एन इंटू व्हॉट, एक्स रेस टू, म्हणजे किती आलं, 1 रेस टू एन मायनस 1, बरोबर का नाही, 1 रेस टू व्हॉट एन मायनस 1 इथपर्यंत आलो मी. इथे मध्ये डॉट येईल ना असं, प्लस डॉट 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 अप टू एन इंटू एन रेस टू मायनस 1. ओके, त्या टाईप मध्ये. ओके, मला सिंपल मी सांगू का, हे आलं तुमच्याकडे 1 प्लस 2 प्लस 3 प्लस अप टू किती बेटा, एन इंटू व्हॉट, 1 रेस टू एन मायनस 1 पर्यंत. ओके,
आता हे जे फंक्शन आहे ना ते तुम्हाला सिक्वेन्स अँड सिरीज अँड बायनॉमियल एक्सपान्शन मध्ये येतं. त्या बायनॉमियल एक्सपान्शन मध्ये आपण असं लिहू शकतो n इंटू एन प्लस वन डिवाइड बाय टू. काय लिहू शकतो बेटा आपण? n इंटू एन प्लस वन डिवाइड बाय टू लिहू शकतो आपण याला. ओके, त्या टाइप मध्ये. ओके, म्हणजे जर तुम्ही याचा फाइंड आउट केलं, बघा ना, n ची व्हॅल्यू 0 टाकली तुम्ही, जेव्हा n ची व्हॅल्यू 0 टाकणार, 0 0 0 इंटू एनिथिंग इज ऑलवेज 0. n ची व्हॅल्यू 1 टाकून बघा, 1 इंटू 1 प्लस 1 2, 2 बाय 2 इज 1. ओके, त्या टाइप मध्ये येऊन जाईल सगळं ते. ओके, याला फक्त बायनॉमियल एक्सप्रेशन प्रमाणे लिहितात. आता फक्त एवढंच लक्षात ठेवा, इज नथिंग बट n इंटू एन प्लस वन डिवाइड बाय 2 त्या टाइप मध्ये. ओके, आलेपर्यंत आता बघा नेक्स्ट काय आहे आपल्याकडे. नेक्स्ट न्यूमेरिकल त्यांनी सांगितलेलं आहे. बघा आता काय नेक्स्ट सम आहे बच्चा. बघ काय आहे बच्चा, नेक्स्ट सम सेम टाइपचा सम आहे बेटा. ओके, फक्त थोडी ऍडजस्टमेंट करायला सांगितली. ओके, तो सेम फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा, फक्त थोडी ऍडजस्टमेंट करायची. काय त्यांनी सांगितलेला सम आहे असा, एक्झाम्पल मी लिहितो याच्यामध्ये. लिमिट त्यांनी सांगितलंय काय, लिमिट x टेंड्स टू 0 आणि ब्रॅकेट मध्ये आहे 1 मायनस एक्स रेस टू 8 मायनस 1. ओके, डिवाइड बाय किती बेटा याच्यामध्ये 1 मायनस एक्स त्याचा स्क्वेअर मायनस 1. त्यांनी असं सांगितलेलं इथपर्यंत. ओके, आणि त्यांनी हे सांगितलं आपल्याला का काय करायचं, लिमिट फाइंड आउट करा. कसं करणार सर, ये तो गडबड हो गया ना पूरा. इथे तुम्हाला 1 मायनस एक्स दिलेला आहे, रेस टू 8 मायनस 1, 1 मायनस एक्स चा स्क्वेअर मायनस 1. ओके, आणि एक्स इज टेंडिंग टुवर्ड्स 0. कैसा करेंगे कैसा करेंगे कैसा करेंगे, हे तो इसको सिंपल सा वे बच्चा करने का. देख कैसा करेंगे, आपल्याकडे एक पुट करूया आपण सोल्युशन मध्ये. काय पुट केलं तर आपण सिंपल सांगूया, पुट 1 मायनस एक्स इज इक्वल टू किती बेटा, लेट्स से वाय. काय पुट केलं सर मी, 1 मायनस एक्स इज इक्वल टू मी वाय पुट केलं. काय पुट केलं सर, 1 मायनस एक्स इज इक्वल टू मी वाय पुट केलं. ओके, जर मी 1 मायनस एक्स इज इक्वल टू वाय पुट केलं तर मला किती येऊन जाईल, ते तर येऊन जाईल मला लिमिट वॉट एक्स टेंड्स टू 0. त्याच्या जागी आपण काय लिहू शकतो, एक्स टेंड्स टू 0 हे नाही बनणार. आता जर मी याच्यामध्ये 1 मायनस एक्स इज इक्वल टू वाय पुट करतोय, जेव्हा एक्स ची व्हॅल्यू 0 बनणार तेव्हा वाय ची व्हॅल्यू किती होईल, मग वाय ची व्हॅल्यू माझ्याकडे बनणार 1. किती बनणार बेटा, वाय ची व्हॅल्यू माझ्याकडे बनणार 1. मग तुमचं जे लिमिट आहे ते लिमिट पण काय होणार, चेंज होणार. म्हणजे ते कसं बनणार, ते असं होणार, लिमिट y टेंड्स टू व्हॉट 1, y टेंड्स टू 1. हे किती आलं, 1 मायनस एक्स. 1 मायनस एक्सच्या जागी आपण काय पुट करतोय सर, y. म्हणजे काय, y रेस टू 8 मायनस 1 डिवाइड बाय किती, y चा स्क्वेअर मायनस 1. देखो भैया हमने क्या किया, हमने थोड़ा सा एडजस्टमेंट किया. एडजस्टमेंट क्यों किया, क्योंकि सम को सिंपल बनाना था. ओके, समला सिंपल बनवायचं, या फॉर्म मध्ये आला, इथे y रेस टू 8 आहे बघा ना, y टेंड्स टू 1 आल्यापर्यंत. मग आता ह्या फॉर्म मध्ये निघाल्यावरती सर आपल्याला असा फॉर्म सॉल्व्ह करता येतोय. आपण सगळ्यात पहिला सम तसाच बघितलेला होता, करेक्ट आहे. मग सिंपल मी लिहितो याच्यामध्ये, लिमिट वॉट y टेंड्स टू वॉट 1. मी काय लिहिलं बेटा, y रेस टू 8 मायनस 1 रेस टू किती असतो हा 8 डिवाइड बाय किती आला, y चा स्क्वेअर मायनस 1 चा स्क्वेअर. बरोबर का नाही, अरे यार 1 ची तुम्ही किती पण पॉवर लिहा ती काय असते, इट रिमेन्स दी सेम. ओके, आता सर मला एक ऍडजस्टमेंट करावी लागते. जर मी स्टँडर्ड फॉर्म्युला बघितला ना तर स्टँडर्ड फॉर्म्युला माझ्याकडे असा आहे, लिमिट x टेंड्स टू a, याच्यामध्ये येतं x रेस टू n मायनस a रेस टू n डिवाइड बाय x मायनस a येतं. याच्यामध्ये y रेस टू n मायनस 1 रेस टू 8 पण आहे, पण खालती काय आलं पाहिजे, खालती आलं पाहिजे y मायनस 1 ना. तसं इथे x मायनस a आलं, तिथे y मायनस 1 यायला पाहिजे. मग मी काय करतोय, याला पण आणि याला पण, न्यूमरेटरला पण आणि डिनॉमिनेटरला पण एक ऍडजस्ट टर्म करतो. ती ऍडजस्ट टर्म कोणती असणार आहे माझ्याकडे, ती असणार आहे माझ्याकडे लिमिट, आपण सिंपल सांगणार आहे y टेंड्स टू व्हॉट 1. याच्यामध्ये येते y रेस टू 8 मायनस किती आली, 1 रेस टू 8 डिवाइड बाय व्हॉट, y मायनस 1 डिवाइड बाय हे किती आलं आपल्याकडे, y चा स्क्वेअर मायनस 1 चा स्क्वेअर डिवाइड बाय व्हॉट, y मायनस 1. ओके, मग आता काय करा, हे लिमिट अप्परला पण लावा आणि लोअरला पण लावा. म्हणजे मी असं करणार बेटा, याच्यामध्ये लिमिट y टेंड्स टू 1 इज y रेस टू 8 मायनस 1 रेस टू 8 डिवाइड बाय y मायनस 1 डिवाइड बाय हे किती भेटलं माझ्याकडे, लिमिट y टेंड्स टू 1 हे किती आलं, y चा स्क्वेअर मायनस 1 चा स्क्वेअर डिवाइड बाय y मायनस 1. ओके, म्हणजे मी न्यूमरेटरला पण लिमिट लावलं आणि डिनॉमिनेटरला पण लिमिट लावलं. ओके, मग आता सिंपल गोष्ट आहे, जर मी फॉर्म्युलाच्या टर्म मध्ये जाऊ सर, तर फॉर्म्युलाच्या टर्म मध्ये मला बघा ना y रेस टू 8 आहे,
तो फॉर्म्युला, याचा फॉर्म्युला काय बनतो, n इंटू ए रेस टू n मायनस वन. n ची व्हॅल्यू पुढे येते, याच्यामध्ये 8 ची व्हॅल्यू पुढे येणार आणि a ची व्हॅल्यू किती आहे, a ची व्हॅल्यू याच्यामध्ये 1 आहे, तो 1 रेस टू n मायनस वन. n मायनस वन म्हणजे किती, 8 मायनस वन डिवाइड बाय, याच्यामध्ये 2 पुढे आला बेटा, 1 रेस टू 2 मायनस वन. सो 8 इंटू वॉट 1 रेस टू 7 डिवाइड बाय किती आलं, 2 इंटू वॉट 1 विच इज नथिंग बट 8 बाय 2. 8 बाय 2 म्हणजे 4. हे डन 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 डन. ओके, तर चॅम्पियन अशा पद्धतीने आपण काय सॉल्व्ह केलंय सर, आपण सॉल्व्ह केलेला आहे हा सम. ओके, ऍडजस्टमेंट कुठे केली बेटा हे समजून घ्या. त्यासाठी मी नेहमी सांगतो मॅथमॅटिक्स इज ऑल अबाउट प्रॅक्टिस. तुम्ही जेवढे नंबर ऑफ क्वेश्चन्स प्रॅक्टिस कराल ना तुमच्याकडून, तेवढं तुम्हाला बेनिफिशियल असतं ते. कारण की आपण जेवढे क्वेश्चन प्रॅक्टिस करणार तेवढ्या टेक्निक डोक्यामध्ये जातात. ओके, मग चला सर बघूयात पुढचा सम काय आहे ते. ओके, तर मग आता जाऊयात बघा नेक्स्ट क्वेश्चन वरती. काय बेटा त्यांनी सांगितलं फाइंड द व्हॅल्यू ऑफ वॉट के. त्यांनी बघा लिमिट काय दिली याच्यामध्ये, लिमिट एक्स टेंड्स टू वॉट 5 त्यांनी सांगितलं याच्यामध्ये, x रेस टू k मायनस 5 रेस टू k डिवाइड बाय वॉट x मायनस 5 इज इक्वल टू किती आहे, 500. बापरे. ओके, या टाइपचं आलेलं आहे सर सम. वाटते सम डिफरंट असेल, वाटते सम डिफिकल्ट असेल, पण असल्या टाइपचे सम पण खूप सिंपल असतात. ओके, मग सिंपल समला बघूयात सर कसं सॉल्व्ह करणार. एक सिंपलशी गोष्ट बेटा, आपण सिंपल सांगतोय बघा ना, आपण सगळं सिंपल सांगतो. LHS साइड घेतली सगळ्यात पहिली. LHS साइड मध्ये काय, LHS साइड मध्ये सर तुम्हाला असं लिहिले लिमिट x टेंड्स टू वॉट 5, हे आलं x रेस टू k मायनस 5 रेस टू k डिवाइड बाय वॉट x मायनस 5. का मी ह्या फॉर्म्युलाला कुठेतरी कम्पेअर करू शकतो का, हा सर आपल्याकडे एक स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. वी नो द स्टँडर्ड फॉर्म्युला कोणता बेटा, लिमिट x टेंड्स टू a, आपण सिंपल सांगतो ना x रेस टू n मायनस a रेस टू n डिवाइड बाय वॉट x मायनस a. याला आपण काय लिहू शकतो, n इंटू वॉट a रेस टू n मायनस 1. हा फॉर्म्युला आहे बेटा, हा बाहेर झाला पाहिजे, इथे घुसला पाहिजे फॉर्म्युला हा. इथे जोपर्यंत घुसत नाही तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा, बघा येणार तो. ओके, मी इथपर्यंत आलो. मग आपण सिंपल काय लिहू शकतो बेटा, याला आपण असं लिहू शकतो. मग याच्यामध्ये काय येईल बघा ना, पॉवर किती आहे, पॉवर माझ्याकडे k, मग k ला अगोदर लिहा. याच्यामध्ये a ची व्हॅल्यू किती आहे 5, मग 5 लिहिला मी असं, आणि इथे n मायनस 1 म्हणजे k मायनस 1 करायला लागतो मला. ओके, आलं इथपर्यंत. म्हणजे आपण लिमिट तर सॉल्व्ह केलंय सर, मला के ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. त्यांनी RHS मध्ये काय सांगितलं, इज इक्वल टू वॉट 500, इज इक्वल टू काय बेटा 500. मग आता अशी कोणती के ची व्हॅल्यू आहे का ज्याच्यामुळे तुम्हाला इथे 500 भेटणार आहे, मग ते कसं बघणार सर, सिंपल आहे ना. आता तुम्हाला अंदाज तेवढा बांधला गेला पाहिजे. जर अंदाज तुम्ही बांधत नसाल तर आपण सिंपल सांगूया. बघा ह्या दोन्ही टर्म कुठे इक्वेट होतात ते. सपोज मी घेतोय इफ k इज इक्वल टू 0, तर 0 इंटू एनिथिंग इज ऑलवेज 0. म्हणजे मला RHS साइड भेटू शकते का, 500 नाही भेटू शकत. ओके, मग k इज इक्वल टू 0 पॉसिबल आहे का, नाहीये. k इज इक्वल टू मी 1 घेतलं, 1 इंटू आपण सिंपल सांगू शकतो 1 इंटू 5 रेस टू वॉट 1 मायनस 1. एनिथिंग रेस टू 0 इज ऑलवेज 1, म्हणजे हे पण आलं माझ्याकडे 1 विच इज नॉट इक्वल टू 500, म्हणजे हे पण माझ्याकडे नाही होणार. म्हणजे k इज इक्वल टू मी 2 घेतलं, तर मग किती होईल, 2 into what 5 raised to 2 minus 1. 2 minus 1 is nothing but 1. So 2 into 5 is 10, which is not equal to again 500. Okay, म्हणजे k is equal to 2 is also invalid. Okay, if we take sir, if we took k is equal to 2 झालं ना 3, तर त्याच्यामध्ये काय 3 into what 3 into 5 raised to what 3 minus 1, which is nothing but 3 into 5 चा स्क्वेअर इज 25. 25 इंटू 3 करा, किती येतं 75. तर हे पण पॉसिबल आहे का सर, हे पण पॉसिबल नाहीये. ओके, अच्छा मग आता काय करणार पुढे, जर मी k इज इक्वल टू 4 घेतला तर किती येईल बेटा, 4 इंटू वॉट 5 रेस टू 5 रेस टू किती आलं मग हे आलं आपल्याकडे 3. ओके, म्हणजे 4 इंटू 125, 4 इंटू 125 अगेन नाही येतं आपल्याकडे, बरोबर आहे सर. जर मी k इज इक्वल टू 5 घेतलं बेटा, तर आपल्याकडे काय येऊ शकतं बघा ना, 5 इंटू वॉट हे आलं आपल्याकडे 5 रेस टू वॉट 4, आणि 5 इंटू 25 इंटू 25. ओके, एकदा कॅल्क्युलेशन करून बघा, 25 इंटू 25 ओके किती येतं हे एकदा करून बघा, तुमचं व्हॅल्यू काय बनते याच्यामध्ये. ओके, जर ती व्हॅल्यू तुमची येत असेल तर त्या व्हॅल्यूला आपण सॉल्व्ह करूयात. ओके, आता सपोज इथे 5 क्यूब इज 125. 125 इंटू जर मी 4 केलं, आय थिंक जस्ट अ मिनिट,
जर 125 तुम्ही 4 केलं तर मला इथेच 500 भेटून जातात ते राव, इथेच 500 भेटून जातात ते. म्हणजे तुमच्याकडे के ची व्हॅल्यू काय आली बेटा, के ची व्हॅल्यू तुमची आली याच्यामध्ये 5. के इज इक्वल टू किती बेटा 5. ओके, तो के इज इक्वल टू 5 साठी हे काय व्हॅलिड आहे, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ओके, तो चॅम्पियन अशा पद्धतीने आपण अजून न्यूमेरिकल सॉल्व्ह करणार आहेत. ओके, आय होप तुम्ही हे व्हिडिओ मधले प्रत्येक न्यूमेरिकल नोट डाऊन करता, ते प्रत्येक स्टेप, कारण की आपण डिफरंट व्हरायटी वाले सम्स घेतोय. ओके, मोस्ट ऑफ द एक्सरसाइज आपण कव्हर करणारच आहे. ओके, त्याच्याबरोबर तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे, त्यामुळे प्लीज लिहत चला, प्रत्येक क्वेश्चन लिहत चला. ओके, दुसरी गोष्ट नोटबुकला मेंटेन ठेवा. तिसरी गोष्ट अशी आहे, हे जे फॉर्म्युले लिहिलेले असतात त्या फॉर्म्युलेची लिस्ट डाऊन आत्तापासून स्टार्ट करा. ओके, 11वी प्लस 12वी प्लस एंट्रन्स हे सगळे फॉर्म्युले लिस्ट डाऊन झालेच पाहिजेत. ओके, आणि ते एका सेपरेट फाईलमध्ये, सेपरेट फोल्डरमध्ये ठेवा, जेणेकरून तुम्ही कधी त्याला फक्त तेवढ्या रिव्हिजनसाठी वापरू शकता. ओके, तर प्लीज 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 अजून सम ट्राय करायचे, तोपर्यंत